सो पुण्यामध्ये ऑलमोस्ट एक 6-7 जूनपर्यंत पाऊस पडायला सुरुवात होतो. पण यावेळी पूर्ण महिना उलटून गेला, पण पुण्यामध्ये पावसाचा एक थेंबही नव्हता. शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होत होते, पिण्याचं पाणी कमी पडायला लागलं आणि त्यामुळं पाऊस पडावा यासाठी दगडूशेठ गणपतीला 2100 भाज्यांचा भोग लावला गेला. आणि जे लोक पुण्यात राहतात त्यांना माहिती आहे की दुसऱ्या दिवसापासून पाऊस पडायला सुरुवात झाली आणि पाऊस एवढा भयानक पडत होता की त्यांनी 2 ते 3 दिवसांमध्ये पूर्ण महिन्याचा कोटा पूर्ण केला. सगळीकडे पाणी भरलं, रोड ब्लॉक झाले, नद्या ओव्हरफ्लो व्हायला सुरुवात झाली आणि त्यामुळेच आळंदीचा पूर्ण पूल पाण्याखाली गेला. सो खूप सारे वारकरी पुण्यात येतात, कारण तुकाराम महाराजांची आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्यातून पंढरपूरपर्यंत जाते. तो सगळ्या महाराष्ट्रातून वारकरी पुण्यात येतात आणि पुण्यातून पालखीसोबत पंढरपूरला जातात. आळंदीचा जो आपला पूल आहे, जो इंद्रायणी नदीवर बनलेला आहे, तो पूल पण पाण्याखाली गेला. पूर्ण रस्ते चोकअप झाले, लोकांना बाहेर पडायला जागा नव्हती, पूर्ण पुणे रेड अलर्टवर होतं. सरकारने असं ठरवलं की पाऊस कमी होत नाहीये, त्यामुळे या पालख्या एखाद्या वाहनातून पुढे नेल्या जातील आणि कोणताही वारकरी त्याच्यासोबत नाही जाऊ शकणार. सो जे पण लोक पुण्यात आले होते, जे भाविक आले होते, जे वारकरी आले होते, ते प्रत्येकजण खूप नाराज झाला होता की माऊलीसोबत यावेळी कोणच नाही जाऊ शकणार. पण पुण्यात पालखी 9 आणि 10 तारखेला होती, तर 9 आणि 10 तारखेला पुण्यात पावसाचा एक थेंबही नाही पडला. जी इंद्रायणी ओव्हरफ्लो झाली होती ती पुलाच्या खालून व्हायला सुरुवात झाली आणि ज्या पण लोकांची इच्छा होती की त्यांनी माऊली सोबत तो पूल पार करावा, त्यांनी माऊली सोबतच तो पूल पार केला. जे लोक पुण्यात राहतात त्यांना माहिती आहे गेल्या 2 दिवसापासून पाऊस पूर्ण बंद आहे. सो मोरल ऑफ द स्टोरी इज की तुमचा प्रॉब्लेम कितीही मोठा असताना तो तुमच्या देवापेक्षा मोठा नाही असू शकत, तो तुमच्या भक्तीपेक्षा, तो तुमच्या श्रद्धेपेक्षा मोठा नाही असू शकत. आणि या 2 घटनांनी माझा देवावरचा विश्वास अजून जास्त वाढवला. एक गणपती बाप्पा ज्यांनी भक्ताच्या हाकेवर एवढा जास्त पाऊस पाडला आणि एक पांडुरंग ज्याला आपल्या भक्तांना पार करायचं होतं, त्यामुळे त्यांनी पूर्ण पाऊस थांबवला. आणि फायनली मला या गाण्याचा अर्थ आज नक्की कळाला. अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.